नमस्कार, विशाखास किचनमध्ये आज आपण बनवणार आहोत चिकन दम बिर्याणी। त्यासाठी लागणारं साहित्य मी करून घेतलं आहे। चिकन स्वच्छ धुवून घेतलं आहे, गरम मसाला घेतला आहे आणि तांदळासाठी आपण बॉईल करण्यासाठी पाणी ठेवलं आहे। आलं लसूण घेतलं आहे मी वाटून आणि बघा, पाण्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकूयात आणि खडा मसाला पण टाकायचा आहे आणि एक चम्मच तेल टाकूयात आणि मीठ टाकायचं आहे भरपूर आणि चिकन स्वच्छ धुवून मी त्याच्यामध्ये आलं लसूण गरम मसाला मिरची हळद टाकली आहे आणि गरम तेल करून त्याच्यामध्ये खडा मसाला टाकायचा आहे आपण आणि कांदे, पाव कांदे घेतलेत मी 1 किलोच्या अंदाजाला आणि चिकनला मी बरंच एक अर्धा तास ठेवले आलं लसूण गरम मसाला आणि दही लावून। 1 किलो चिकन आहे आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं त्याला 10 मिनटं वाफवून घेणार आहोत। कांदा छान ब्राउन होऊन द्यायचा आहे। चिकन छान होते आपलं, एक 10 मिनटं ठेवायचं आहे। टोमॅटो टाकून घेऊया त्याच्यामध्ये, 4-5 टोमॅटो टाकायचे आहेत। कांदा झाला आहे आपला बघा फ्राय, मस्त ब्राऊन झाला आहे। आता हिरव्या मिरच्या घेऊयात फ्राय करून। 1 किलो तांदूळ घेतलेत मी आणि चिकन पण 1 किलोच घेतलेला आहे। हे बघा छान चिकन शिजत आहे आणि कांदा मिरची पण छान फ्राय झाली आहे आणि गरम मसाला आहे तो खडा मी थोडासा वाटून घेतला आहे आणि तांदूळ टाकलेत आपण आता याच्यामध्ये बॉईल करायला। छान पाणी उकळू द्यायचं आहे आणि मग तांदूळ टाकायचेत आणि तांदूळ एक 5-7 मिनटामध्ये होतात। 80% तांदूळ आपण शिजून घ्यायचा आहे, जास्त शिजवायचा नाही आहे, थोडासाच राहिला आहे, 20% शिजायचा राहिला आहे। मी चाळणीमध्ये काढून घेतला आहे आणि बघा चिकन पण झालं आहे व्यवस्थित। तेल टाकून खाली थोडंसं चिकनचा आपण तो पाणी जे निघल्या रसा तो टाकूयात आणि मग नंतर थोडेसे तांदूळ टाकूयात आणि मग कांदा, मिरची, कोथिंबीर आणि खडा मसाला वाटला आहे तो पण टाकायचा आहे, कोथिंबीर आणि वरतून ही चिकनचे जे शिजलेली पीस आहेत ते टाकायचे। पूर्ण भाजी सर्व टाकून द्यायची आपण बॉईल केलेलं चिकन आणि राहिलेले तांदूळ वरतून टाकायचेत। मस्त थर लावायचा आहे आणि आपण कलर पण टाकूया सगळं झाल्याच्या नंतर आणि राहिलेले कढईतलं तेल सर्व सगळं टाकून द्यायचं आहे त्याच्यात आणि झाकून ठेवायचं आहे। खडा मसाल्यामध्ये आपण 4-5 विलायची, हिरव्या लवंग, मिरे आणि तेजपत्ता आणि आपलं दालचिनी हे सर्व घेऊन खडा मसाला वाटून घ्यायचा आहे आणि तेवढंच आपण खडा मसाला तेलामध्ये टाकला आपण तो पण टाकायचा आहे। हे बघा मस्त वाफ आली आहे, पेपर लावून झाकून ठेवलं होतं, 1-15 मिनटं ठेवायची वाफेवर। मस्त होते हे बिर्याणी, दम बिर्याणी बघा किती सुंदर दिसत आहे आणि सगळं झाल्याच्या नंतर वरतून आपण तूप टाकायचं आहे। झाली आहे बिर्याणी मस्त, एकसारखी हालवून घ्यायची आणि काढायची। मस्त शिजली, 1-15 मिनटं वाफेवर ठेवायची। झाली आपली बिर्याणी, छान टेस्ट होते। आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल थँक्यू। मस्त झाली आहे बघा, एक एक तांदूळ असा चांगला सुट्टा सुट्टा झाला आहे।